नागपुरातील हुडकेश्वर पोलीस ठाण्याअंतर्गत वाहन चोरीची तक्रार दाखल करण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई करत दोन आरोपींना अटक केली आहे. तसेच त्यांच्याजवळून चोरीचे संपूर्ण वाहन जप्त केले आहे. तर पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे. हुडकेश्वर पोलीस ठाणे हद्दीत फिर्यादी यांनी त्याच्या पत्नीची मालकीची मेटालिक ग्रे रंगाची दुचाकी ही कोणीतरी अज्ञात चोराने चोरून नेली अशी तक्रार नोंदवली होती. या प्रकरणी पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान एक इसम हा गुन्ह्यात चोरीस गेलेले वाहन चालविताना दिसून आला. त्याला वाहनाबाबत विचारपूस केली असता आरोपीने उडवाउडवीची उत्तरे दिले, त्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन अधिक तपास केला. तर आरोपीने अनेक पोलीस ठाणे हद्दीतून वेगवेगळे वाहन चोरी केल्याचे समोर आले. या प्रकरणी दोन्ही आरोपींना पोलिसांनी अटक केली असून पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे. पोलीस स्टेशन हुडकेश्वरच्या हद्दीमध्ये वाहन चोरीच्या घटना आपल्याला माहिती असेल की मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. त्यामध्ये बरेचदा असं असतं की जे ग्राहक असतात किंवा जे वाहन चालक असतात त्यांच्या पण बऱ्याच चुका असतात. अशाच एका प्रसंगामध्ये 2 तारखेला एक व्यक्तीने उदयनगरला चहा प्यायला गेले आणि समोरून त्यांना भाजी घ्यायची होती. सकाळी 10:45 वेळ होती आणि त्यांनी गाडीला चाव्या लावून ठेवल्या आणि 1/4 तासामध्ये ते परत गेले. तर त्यांची गाडी त्यांना हरवल्याचं कळलं. तर आमचे पेट्रोलिंगच्या लोकांना आम्ही नेहमी सांगितलेलं असतं की कुठेही आपल्याला कुठलीही गाडी किंवा कुठलाही संशयित व्यक्ती मिळाला तर त्याला चेक करायचं आहे. तर अशाच याच्यामध्ये 2-3 दिवसांनी आमचे एक NPC मनस कराणी ते हेड कॉन्स्टेबल मोरे म्हणून आहेत, त्यांना एक व्यक्ती संशयास्पद आढळला. त्याचं गॅरेज होतं, त्यांनी त्याचा थोडासा पाठपुरावा केला तर त्यांच्या लक्षात आलं की ही जी गाडी आहे ही त्यांनी चोरलेली आहे. आणि मग त्याच्याकडे जेव्हा अधिक चौकशी केली तर त्याच्याकडून आपल्याला 6 गाड्या मिळालेल्या की त्यांनी त्या चोरलेल्या होत्या. आणि याच्यामध्ये त्यांनी गाड्यांचे नंबर चेंज केलेले होते. एक गाडीचं तर असं होतं की त्यांना एका व्यक्तीचे गाडीचे कागदपत्र ओरिजिनल हरवले, त्यांनी ते गाडीचे कागदपत्र हरवले, त्या बेसिसवर त्या प्रकारची एक गाडी जी चोरली त्याला तो नंबर लावला आणि त्या प्रकारे ती विकली. म्हणजे अशा प्रकारे यांचा हे सुरू होता. तर सुरुवातीला तर एक आरोपी जो होता पुष पराते म्हणून तो आम्हाला मिळालेला होता आणि हाच मेन आरोपी होता. पण त्याच्यानंतर 2-3 दिवसांनी आमच्या लक्षात आलं की याचे आणखी 2 साथीदार होते जे त्याला ती त्या गाडींना बदलण्याकरता त्यांना विकण्याकरता मदत करत होते. तर हे जे 2 आरोपी रहमान अन्सारी आणि फिरोज गायकवाड यांना पण आम्ही अटक केलेला आहे आणि टोटल सारी आणि फिरोज गायकवाड यांना पण आम्ही अटक केलेला आहे आणि टोटल 6 गाड्या आम्ही त्याच्यामध्ये रिकवर केलेल्या आहे. त्याच्यामध्ये पोलीस स्टेशन हुडकेश्वरची 1 गाडी आहे, त्याच्या व्यतिरिक्त धनकोली तहसील नंदनवन वाठोडा आणि सक्करदराची गाडी आहे. यातल्या 3 गाड्यांचे जे नंबर आहेत ओरिजिनल नंबर ते नंबर प्लेट चेंज करण्यात आलेली आहे. म्हणजे ही जी ह्या गाडींचं जे डिटेक्शन करण्यात आलेलं आहे ते चेसिस नंबर आणि इंजिन नंबर याचं ओरिजिनल नंबर कोणता आहे ही माहिती घेऊन मग त्यानुसार त्या गाडीचा नंबरची ती कोणती गाडी कुठे हरवली किंवा कुठे ती चोरीस गेल्याची दाखल आहे या संपूर्ण गोष्टींचं सविस्तर तपासणी करून या गोष्टी आमच्या लक्षात आलेल्या आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक आहे की हे जे चेसिस नंबर आणि इंजिन नंबर आहे याच्या बेसिसवरून त्याचे ओरिजिनल नंबर्स वगैरे शोधण्याकरता आम्हाला बेलतोरुडीचे एक हेड कॉन्स्टेबल अरुण सातपुते यांची पण खूप मदत झाली होती. VKB न्यूजसाठी कॅमेरा पर्सन रोशन बोकडेसह वैदही चव्हाण यांची रिपोर्ट. तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल और विजिट करें www.pilesfistulacure.com.